जय हिंद चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राइब करा. व्हिडिओ आवडला तरच तुम्ही लाईक करू शकता आणि आपल्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ शेअर करू शकता. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक असा इंडिकेटर ज्याला आपण म्हणतो बॉलिंजर इंडिकेटर. हा इंडिकेटर तुम्हाला सपोर्ट रेसिस्टन्स कुठे आहे हे सुद्धा दाखवतो. जर तुम्ही या चार्ट मध्ये बघितल्याप्रमाणे जर ट्रेडिंग करत असाल तर एक मिनिट तुम्हाला मी दाखवतो की याप्रमाणे जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल की समजा इथे आल्यानंतर आपण जर पुट कॉल घेतला तर इकडे आपल्याला प्रॉफिट होऊ शकतो स्क्रीनवर बघितल्याप्रमाणे. पण मित्रांनो, तुम्ही इकडे येऊ शकता. जर तुम्ही या लेवलला आलो इकडे आणि सी कॉल घेतला तर मार्केट इकडे पडलेलं दिसून आलं कमीत कमी 2 कॅन्डल. मग तिकडे आपल्याला नुकसान होण्याची शक्यता असते. आणि या लेवलला जर तुम्ही परत पुट कॉल घेतला, मार्केट इकडे 2 कॅन्डल वरती गेलेला आहे तर तिकडे आपल्याला लॉस होण्याची शक्यता असते. मग तुम्ही धरसोड करता, तुम्हाला वाटतं की अरे बाबा आणखी मार्केट वरती जाणार आहे म्हणून तुम्ही इकडे पुट कॉल घेतलेला सेल करून टाकता आणि मार्केट इकडे धपकन खाली येतं. नंतर 2 कॅन्डल येतं. परत मित्रांनो, तुम्हाला वाटतं की इकडे आणखी खाली जाणार आहे म्हणून तुम्ही इकडे आणखी खाली जाणार आहे म्हणून तुम्ही याच्यापेक्षा जाणार नाही असं तुम्हाला वाटतं म्हणून तुम्ही इकडे सी कॉल बाय करता. आणि ज्यावेळेस सी कॉल बाय कराल त्यावेळेस परत अडकून पडता आणि मार्केट परत इकडे खाली येतं. मग तुम्हाला वाटतं की मार्केट आता वरती जाणार आहे, तुम्ही सी चा कॉल सेल करता, विकून टाकता आणि पी चा कॉल बाय करता आणि मार्केट परत वरती गेलेलं असतं. असं ही धरसोड दिवसभर चाललेली असते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मित्रांनो, मी तुम्हाला बाय किंवा सेल हे सांगत नाही. व्हिडिओ हा एज्युकेशनल पर्पज आहे. कुठलीही वित्तीय गुंतवणूक करण्यापूर्वी आपल्या फायनान्शियल ऍडवायझरचा सल्ला नक्की घ्या आणि मग इन्व्हेस्ट करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही थोडंसं व्यवस्थित लक्ष द्या, स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, तरच तुम्हाला माहिती समजेल की आपण बॉलिंजर इंडिकेटर बद्दल जे बोलत आहोत की तो इंडिकेटर कसा काम करेल. इकडे आपल्याला धरसोड होते की आता मार्केट खाली जाणार आहे म्हणून आपण पुट कॉल बाय करतो आणि तिकडे नुकसान होतं कारण मार्केट वरती इकडे गेलेलं दिसून येतं. आणि मार्केट वरती जाणार आहे म्हणून आपण परत सी चा कॉल बाय करतो अशा लेवलला आणि मार्केट खाली येतं, विकून टाकतो. आपल्याला वाटतं आणखी पडेल आणि लॉस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, कमीत कमी रिस्क मध्ये जास्त प्रॉफिट कसा कमवायचा हे बघा. तर बॉलिंजर इंडिकेटर मध्ये आपल्याला या सर्व गोष्टी बघायला मिळतील. कशा तर बघा, सुरुवातीला काय करायचं, मी आहे झिरोधाच्या लॉग इन वरती बघू शकता तुम्ही. बँक निफ्टीचा चार्ट आहे. आपण ऑप्शन्स ट्रेडिंग करत असाल, बँक निफ्टी मध्ये ट्रेडिंग करत असाल किंवा निफ्टी मध्ये, तर सर्वात आपल्याला काय करायचं, झिरोधाचं लॉग इन करायचं. झिरोधाचं लॉग इन केल्यानंतर आपल्याला निफ्टी किंवा बँक निफ्टी जिथे इंट्राडे करणार आहात तुम्ही ते ओपन करायचं. त्या चार्टला स्टडीज मध्ये जायचं आहे. स्टडीज मध्ये गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला करायचं आहे काय, तर सगळ्यात अगोदर सर्च करायचं आहे बॉलिंजर टाकायचं आहे. इकडे परत एकदा बघा, BOLLINGER बॉलिंजर टाकल्यानंतर इथे तुम्हाला या स्टडीज वरती क्लिक केल्यानंतर इकडे बॉलिंजर टाकायचे सर्च मध्ये. आणि सर्च मध्ये बॉलिंजर टाकल्यानंतर तुम्हाला इकडे 3 ऑप्शन्स दिसतील. त्यामध्ये तुम्हाला करायचे काय, तर हा 2 नंबरचा ऑप्शन्स बॉलिंजर बँड्स याला क्लिक करायचे. हा इंडिकेटर आपल्यासाठी काम करणार आहे. तर बॉलिंजर बँड्सला क्लिक केल्यानंतर सर्च केल्यानंतर इकडे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बॉलिंजर बँड ऍक्टिव्हेट झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला स्टडीज मध्ये जायचं आहे परत एकदा आणि इथे बॉलिंजर बँड दिसत आहे, हे असंच राहू द्यायचे. इकडे सर्च करायचे. सर्च केल्यानंतर इकडे काय टाकायचं आपल्याला, व्हॉल्यूम टाकल्यानंतर मित्रांनो इकडे स्क्रीन वरती बघू शकता, इकडे व्हॉल्यूम चार्टला क्लिक करायचं आहे. आणि व्हॉल्यूम चार्टला क्लिक केल्यानंतर आपल्याला इकडे बघू शकता तुम्ही स्क्रीन वरती आल्यानंतर या 3 रेषा तुम्हाला दिसत आहेत. तुम्ही बघू शकता, एक, ही 2 आणि ही खालची वाली 3, म्हणजे या तुम्हाला 3 रेषा दिसत आहेत ज्या की आपल्याला बॉलिंजर इंडिकेटर मध्ये बरंच काही सांगून जात आहेत. मित्रांनो, आपल्याला करायचे काय आहे ते सुरुवातीला अगोदर बघा. इकडे ज्यावेळेस थोडस झूम झालंय, मी कमी झूम करतो थोडस म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसत
दिसता येईल, बघता येईल. पूर्णपणे स्क्रीन बघा मित्रांनो तुम्ही इकडे. ठीक आहे, तर इकडे बघू शकता ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की आता मार्केटमध्ये एंट्री घ्यायची, मार्केटचा सपोर्ट आणि रेसिस्टन्स तुम्हाला दिसून येईल. मित्रांनो इकडे बघू शकता ही वरची जी रेष आहे ती मार्केटचा रेसिस्टन्स दर्शवित आहे आणि मधली रेष आहे तो खालच्या या रेषेसाठी हा सपोर्ट आहे. ही जी रेष बनलेली आहे इकडे बघू शकता, खालची जी ही रेष आहे ही सपोर्ट दाखवत आहे आपल्याला. म्हणजे याच्यापेक्षा हा जर सपोर्ट तुटला तर आणखी मार्केट खाली जाईल. पण बऱ्याच वेळा मार्केट ज्यावेळेस सपोर्टला येते इकडे तुम्ही बघू शकता या लेवलला तुम्ही बघा इकडे जवळपास इकडनं ज्यावेळेस मार्केट हा सपोर्ट तोडला नाही आणि कित्येक वेळा आजच्या ट्रेडिंगमध्ये दिवसभराच्या मी ज्या दिवशी रेकॉर्डिंग करत आहे त्या दिवशीच्या ट्रेडिंगमध्ये मार्केटनं हा सपोर्ट तोडला नाही. म्हणजे बराच वेळ तुम्ही बघू शकता हे जे पट्टा आहे तुम्ही इकडे, तर या लेवलला जवळपास मार्केट दिवसभर रेंज करत राहिलं आणि मार्केट इथनंच टच करून वरती गेलेला आहे. तर आपल्याला त्यावेळेस बऱ्याच वेळा एक्सपिरियन्स येतो की ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये जर तुम्हाला 5 ते 10 पॉईंटचे मुवमेंट पाहिजे असेल आणि तुमच्याकडे लॉट असतील 2-4 लॉट असतील तर तुम्ही नक्कीच प्रॉफिट कमवू शकता. कमीत कमी बँक निफ्टी किंवा निफ्टीचे तुमच्याकडे 2-3 लॉट पाहिजे, त्यावेळेस तुम्ही 5 ते 10 पॉईंटची मुवमेंट घेऊन तुम्ही अर्निंग करू शकता, चांगली अर्निंग करू शकता. कसं, तर इकडे बघू शकता तुम्ही इकडे मार्केटनं सपोर्ट टच केला, आता मार्केट थोडं वरती गेले. पहिली कॅन्डल गेली तर तुम्ही समजून जा की आता मार्केटनं हा सपोर्ट दुसऱ्या कॅन्डलला बी तोडला नाही इकडे आणि या लेवलला सुद्धा इकडे मार्केटने सपोर्ट तोडून वरती गेलेला आपल्याला दिसून आलं. तर मार्केटमध्ये आपण इकडे जर ज्यावेळेस एंट्री घेईल सीच्या कॉलमध्ये, कारण इकडे मार्केट ऑलरेडी येऊन गेले, जर दुसऱ्या कॅन्डलला तुम्हाला नाही एंट्री घालायला जमली तर इकडे तुम्ही बघू शकता तिसऱ्या कॅन्डलला तुम्ही इकडे एंट्री घेऊ शकता. त्यासाठी तुम्ही कमीत कमी कंटिन्यू याच्याकडे थोडंसं वेळ देऊन बघितलं पाहिजे की कितव्या कॅन्डलला तुम्ही बघताय. नाही तर ज्यावेळेस मार्केट पडणार आहे त्यावेळेस एंट्री मारचाल आणि तसं करायचं नाही आपल्याला. तर कमीत कमी 15 मिनिटाचा चार्ट 10 मिनिटं तुम्ही अभ्यास करायला पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्हाला वाटलं की 2 कॅन्डल्स आहेत येणं मार्केट वरती गेलं नाही खालती, तिसऱ्या इंडिकेटरला ज्यावेळेस कॅन्डलला तुम्ही इकडे एंट्री मारली या कॅन्डलला, तर तुम्ही इकडे 5 ते 10 पॉईंटची मुवमेंट आरामशीर घेऊ शकता. आणि कमीत कमी तुमच्याकडे 3 लॉट जर असतील तर एकदम उत्तम. पण 1 लॉट असेल तर तुम्ही कमी प्रॉफिट कमवू शकता. पण जर तुमच्याकडे 3-4 लॉट असतील तर चांगले चान्सेस आहेत. आता तुम्ही बघू शकता इकडे मार्केटनं सपोर्ट तोडला नाही, पण ज्यावेळेस मार्केट वरती जाईल की तुम्हाला माहिती आहे मार्केटनं आज हा रेसिस्टन्स फेस केला आहे, इकडनं मार्केट वरती गेलेलं नाही. हा सेकंड हाफ मधला चार्ट आहे आजच्या ट्रेडिंग सेशन मधला. तर इकडे बघू शकता मार्केट ज्यावेळेस इकडे गेलं त्यावेळेस बऱ्याच जणांनी इकडे, आणि आपल्याला एकदम सोपी संधी चालून असते की बऱ्यापैकी हे इंडिकेटर काम करतं, कारण मार्केटनं आपल्याला ग्राफ पेक्षा या कॅन्डल पेक्षा बॉलिंजर बँड जर इंडिकेटर लावून ठेवलं तर आपल्याला खूप समजायला सोपं जातं. आणि या लेवलला जर आपण इकडे एंट्री मारली तर इकडे बघू शकता या कॅन्डल्स मध्ये आपल्याला बरीच मुवमेंट, पुटचा कॉल इकडे आपण जर बाय केला असता या लेवलला या कॅन्डल्स मध्ये तर इकडे आपण 10, 5, 15 पॉईंटची मुवमेंट आरामशीर मारली असती. त्यानंतर मार्केट काय गेलं, वरती गेलं. मग आपल्याला माहिती आहे इकडं मार्केटला खूप मोठा रेसिस्टन्स आहे, वरच्या बाजूनं प्रतिकार आहे. त्यामुळे मार्केट इकडे बघा, इकडे तुम्ही बघू शकता प्रॉफिट तुम्हाला करून देण्याची संधी जास्त असते मार्केटमध्ये. आणि तुम्ही बघू शकता झिरोधा असेल, अपस्टॉक्स असेल मित्रांनो, यामध्ये बरेच इंडिकेटर आहेत. ऑलरेडी मी पहिल्यांदा एका इंडिकेटरवरती तुम्हाला व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता. इकडे हा बॉलिंजर बँड आपला दुसरा इंडिकेटरचा व्हिडिओ आहे. पहिला सुपर ट्रेंडचा व्हिडिओ बनवलेला आहे, सुपर ट्रेंड इंडिकेटर. मित्रांनो तुम्ही ऑलरेडी आता या इंडिकेटरवरती व्यवस्थित फोकस करून अभ्यास करून हे करू शकता, जेणेकरून आपल्याला इकडे सपोर्टचा हा इंडिकेटर आपल्याला दिसतो. इकडे ही लाईन दिसते 2 नंबरला, हा मेजर म्हणजे मधला सपोर्ट. आणि याच्या बाजूने हा इकडे रेसिस्टन्स असेल, याच्या बाजूने हा मोठा रेसिस्टन्स, तर याच्या बाजूने फर्स्ट रेसिस्टन्स हा असेल आणि सेकंड हा क्रॉस केला तर वरती याला मोठा रेसिस्टन्स आहे. त्यामुळे इकडे आल्यानंतर आपण बाय केलो तर परत मार्केट खाली येणार, हे एक कधी का होईना येणार एवढ्या सेशन मध्ये. जर वरनं सेलिंग प्रेशर असेल तर याला खाली येणं भाग आहे या बाजूला, मग ते थोडा वेळ घेतल्यानंतर का होईना येणार आहे. पण मित्रांनो व्यवस्थित जर तुम्ही अभ्यास केला, एक मोठी मुवमेंटची अपेक्षा तुम्ही बघू नका, एवढ्या मोठ्या कॅन्डलची अपेक्षा बघू नका, तिकडे धरसोड होईल किंवा जास्त नुकसान होण्याची शक्यता सुद्धा असू शकते बाय चान्स मार्केटमध्ये आपण ट्रॅप झालो तर. पण
तुम्ही छोटी सुरुवात तर करू शकता. जर तुम्हाला वाटेल की इकडे येणं रेसिस्टन्स आणि सपोर्ट इकडे याने हा रेसिस्टन्स जर क्रॉस केला इकडे वरती, तर आपण वरच्या लेवलला जरी इकडे हे केलो तर इकडे बघू शकता इकडे स्मॉल कॅन्डल आहे, म्हणजे हे हा खाली आलाय एवढा. कमीत कमी आपण एवढ्या पॉइंट मध्ये तरी प्रॉफिट कमवू शकतो. कमीत कमी आपल्याकडे 2 3 4 लॉट असेल तर खूप उत्तम, आणि 2 ते 3 लॉट असतील तर मग आपण आरामशीर जास्ती खेळत न बसता मित्रांनो इकडे तुम्ही आरामशीर 1500 2000 रुपये आरामशीर अर्निंग करू शकता. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल लाईक कमेंट करून शेअर करायला नक्कीच तुम्ही तयार असाल, पण चॅनल सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, आणि माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा तुम्ही, आणि आपल्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.